राज्यातील आशा वर्कर्स युनियनच्या हजारो महिला राज्यव्यापी बेमुदत चक्री उपोषणासाठी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे 6,000 पेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात. आशा वर्करच्या माध्यमातून आंदोलनामुळे कोल्हापूरच्या जिल्हा परिषद परिसरात वाहतुकीची खूप मोठी कोंडी झालेली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी या ठिकाणी मोठा बंदोबस्त देखील तैनात केलेला होता. नेत्रदीपा पाटील. आज आम्ही इथे सणसुदीच्या काळामध्ये गौरी गणपतीच्या काळामध्ये आम्हाला आंदोलन करण्याची वेळ शासनाने आणलेली आहे. इतर राज्याप्रमाणे फिक्स मानधनाचा जो काही जीआर शासनाने अडवून ठेवलेला आहे तो अजून डिक्लेअर केलेला नाही आहे आणि तो डिक्लेअर करावा, निर्गमित करावा म्हणून आज आम्ही इथे राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून आजपासून आम्ही आमच्या कामावरती बेमुदत आंदोलन आम्ही डिक्लेअर करत आहोत आणि जोपर्यंत शासनाने जीआर काढणार नाही तोपर्यंत आमच्या महिला इथून उठणार नाही आहेत. त्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी कारण आम्ही तुटपुंजा बांधनावरती 10 वर्ष झालं आरोग्याची सेवा उत्कृष्टपणे देत आहोत. पुराच्या काळामध्ये सुद्धा आशा आणि गटप्रवर्तक यांनी उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. सातवळ येऊ दिलेलं नाही आहे आणि हे इतकं चांगलं काम करून सुद्धा शासन आम्हाला 1 रुपये 2 रुपयावरती काम करून घेते. 1000 2000 वरती आमचं काय होत नाही आहे. त्यामुळे किमान सन्मानजनक वागणूक आणि सन्मानजनक वेतन जी काय आमची मागणी आहे ती शासनाने त्वरित डिक्लेअर करावी.